काय करतो तू बाबांना? शाबासकी देतोय. कशासाठी शाबासकी देतोय? हा हा काय उंच ओढतात बाबा फॅनवर? काय ते सगळ्या सगळ्या गाड्यांचा पसारा पडलेला आहे मस्त. अशी आमची लिव्हिंग रूम मस्त पडलेली असते गाड्यांनी सगळी. तर बाबा कसं ओढत आहे आता लांब सोडतो उंच नाही सोडत. ओके खालीच पडलं खालीच पडलं एंगेजच झालं म्हणजे